बारामती येथे अजित वक्तृत्व अभियान स्पर्धेचे आयोजन करण्यात आले। बारामती तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त 14वी अजित वक्तृत्व अभियान स्पर्धा आयोजित करण्यात आली। यामध्ये छोट्या गटातून शिवध्वज गोडसे, वैष्णव जांभले, संस्कृती जगताप, वैभवी फरांदे, खुशी शेख यांनी क्रमांक मिळवला, तर मोठ्या गटातून प्रथम क्रमांक प्रसाद काकडे, द्वितीय क्रमांक साई जगताप, तृतीय क्रमांक उमेश मदने, उत्तेजनार्थ क्रमांक श्रद्धा नाळे, तमन्ना भालदार यांनी क्रमांक मिळवले। या प्रसंगी राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी वैशालीताई नागवडे, भारतीताई शेवाळे, इम्तियाज शिकिलकर, संभाजीनाना होळकर, अमरसिंह धुमाळ, सचिन सातव, धनवान काका बदक यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले। तालुका अध्यक्ष सौ वनिताताई बनकर यांच्यासह सर्व महिलांनी ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले। या स्पर्धेचे परीक्षण प्राध्यापक डॉक्टर हनुमंतराव पाटील, प्राध्यापक सलीम बागवान, रामदास कदम, प्राध्यापक प्रिया शेंडेकर यांनी केले। या स्पर्धेप्रसंगी शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते।